आणि त्यांनी ऍट्रिब्यूट दिले, एका सवाल्य ऍट्रिब्यूट दिले, तर त्यांचं काय होईल? मला असं वाटतं हॅलो, मी DKPL चे सर्व पदाधिकारी यांना विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठाकडे याच्या रणजित पिल्ले सर, प्रशांत तांबे, रणजित पिल्ले, राम पोळ, प्रवीण तांबे, श्याम वागळे, कृपया आपण थोडं समालोचन कक्षाकडे यायचं आहे. अरविंद पेंडेकर, DKPL चे सर्व प्रमुख पदाधिकारी, मी सर्वप्रथम सर्व खेळाडूंना विनंती करतोय की आपण व्यासपीठाच्या समोर सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर मी श्याम वागळे, अरविंद पेंडेकर, प्रवीण तांबे सर, त्याचबरोबर प्रशांत, रणजित पिल्ले सर, कृपया आपणास विनंती आहे. बोलू ना, व्यास काय करतो तिथे? व्यासला बोलू. व्यास, प्रशांत तांबे, कृपया आपण जरा समालोचन कक्षाकडे यायचंय. श्याम वागळे, अरविंद पेंडेकर, प्रवीण तांबे, कृपया आपण सर्वांना विनंती असेल मान्यवरांना की आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे, कारण आपल्या शुभ हस्ते आपल्याला इथे प्राईज सेरेमनी करायची आहे. तर मी श्याम वागळे, प्रवीण तांबे, अजय कदम, रामपूळ, प्रशांत, रणजित पिल्ले सर, सर्वांना विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठाकडे यायचंय. मी संतोष चव्हाण साहेबांना देखील विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठाकडे यायचंय. दिवसभर आपण देखील एक चांगले सहकार्य या DKPL च्या स्पर्धेसाठी केलेलं आहे, मनोरंजन देखील केलेलं आहे. मी आपले देखील इथे आभार व्यक्त करतोय. संतोष चव्हाण साहेब, आपण आपले गाववाले आहात, काही चूक झाल्या असल्यास क्षमस्व. DKPL 2024 पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये अंतिम चषकावर ज्या संघाने आपलं नाव कोरलंय तो ट्रायडंट संघ आणि रनरअप संघ म्हणून स्ट्रायकर संघ. या स्पर्धेत 4 संघ खेळले गेले होते, ते मुंबई स्टॅलियन्स आणि श्री इलेव्हन संघ. तर मी सर्वांना विनंती करतोय, थोडस आपण आता फक्त हे कुठे येते त्याला विचार, काय द्यायचं चला. सर्व खेळाडूंना विनंती करतोय की थोडं आपण व्यासपीठाच्या थोडं समोर उभं राहायचं आहे.
सहकार्य लाभले त्याबद्दल मी युनायटेड संघाचे सर्वप्रथम इथे आभार व्यक्त करतोय. बरोबर ना? आणि या स्पर्धेसाठी DKPL च्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक चांगलं योगदान दिलंय. चांगल्या पद्धतीने आयोजन आणि नियोजन इथे केलेलं आहे त्याबद्दल मी इथे सर्व DKPL चे सर्व सदस्य पदाधिकारी सचिव म्हणून प्रशांत तांबे यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठाकडे यायचंय. अजय कदम आपण देखील तर एक सुरेख आयोजन DKPL चे सर्व पदाधिकारी कार्यकारी मंडळ असेल त्यांच्या माध्यमातून पावसाळी प्रीमियर लीग 2024 जे पर्व दुसरं होतं आणि सुरेख आयोजन चांगलं क्रिकेट मनोरंजन घेते आपल्याला पाहायला मिळालं. DKPL चं जर आपण वैशिष्ट्य जर पाहिलं तर आपण सर्वप्रथम ही स्पर्धा आयोजन करण्याचा जो हेतू असतो तो की आपले सर्व खेळाडू वर्षातून एकदा तरी किमान आपण एकत्र येऊन आपण आपलं जे काही सुखदुःख असतं ते वाटायचं असतं आणि त्यातून एक क्रिकेटचा एक मनोरंजन आपण आनंद आपण घ्यायचा असतो आणि एक चांगलं ध्येय एक चांगली संकल्पना हे DKPL च्या माध्यमातून केली जाते. त्याचबरोबर एखाद्या खेळाडूला किंवा कोणाला जर मदतीची गरज असेल तर त्यांना देखील एक चांगलं सहकार्य आपण सातत्याने करत आलेलो आहे आणि म्हणूनच एक चांगलं आयोजन DKPL चा मी देखील एक सदस्य आहे याचा देखील एक खरोखरच एक मला अभिमान आहे. मी आता विनंती करतोय ते मान्यवरांना आपण हे करून घेऊ ना. सर्वप्रथम अंपायर्स चे मी इथे स्वागत करतोय एक निलेश धनावडे आणि विनय सर. त्यांचे इथे आभार व्यक्त करतो दोन्ही पंचांचे इथे आभार व्यक्त करतो ते येते ना. प्रवीण जरा वायर बघा. प्रवीण वायर बघ कुठे सोडू. हा त्यांना सांग ना फक्त आता त्यांना एक दुर्गे ये ना तुम्ही दोन्ही पंचांचे इथे मनपूर्वक इथे मी आभार व्यक्त करतोय. स्कोरर महेश वंती यांचे देखील मी इथे आभार व्यक्त करतोय आणि या सामन्यातील आता महेश वैती कारण दिवसभर चांगली स्कोरिंग आपण केलं गुणलेखन केलं आपल्या देखील इथे आभार प्रवीण तांबे यांच्या शुभेच्छा असते. आता काय अंतिम सामन्यातील मॅन ऑफ द मॅच चा मानकरी कोण असेल. प्रशांत तांबे एक निर्णायक खेळी एक अप्रतिम झेल देखील त्यांनी टिपला होता. मी रणजित पिले सरांना विनंती करतोय की आपल्या शुभ असते मॅन ऑफ द मॅच चा पुरस्कार त्यांना प्रदान करायचा. रणजित पिले सर सदस्यांचे आणि व्यासना विनंती करतो की आपण आता इथेच उभं राहायचंय. त्यानंतर मी युनायटेडचे कैलास यांना विनंती करतो की आपण थोडं व्यासपीठाकडे यायचंय. या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज रामपूर हा पुरस्कार प्रदान करतील. युनायटेड संघाचे कैलास यांना विनंती करतो की आपल्या शुभ असते रामपूर यांना उत्कृष्ट फलंदाज बेस्ट बॅट्समनचा पुरस्कार आपण प्रदान करायचा आहे. कैलास यांच्या शुभ असते. उत्कृष्ट गोलंदाज वयवर्ष 55 पेक्षा अधिक असलेले खेळाडू स्ट्रायकर संघाचा डावकुरा गोलंदाज प्रकाश चव्हाण उत्कृष्ट गोलंदाज प्रवीण तांबे सरांना विनंती करतोय. त्यांच्या एक हॅट्रिक ज्यांनी या स्पर्धेत घेतलेली आहे ते प्रकाश सर जे मॅन उत्कृष्ट गोलंदाज अरोरा अरोरा साहेब कृपया अरोरा साहेब आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठाकडे यायचं. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सुनील सावळ
फायटकर संघाचा राम पोळ यांचे दोन झेल त्यांनी या स्पर्धेत टिपलेत. या स्पर्धेत खरोखर नवदोत खेळाडू ज्यांनी चांगली फलंदाजी सातत्याने या स्पर्धेत केलेली आहे. स्ट्रायकर संघाचा सलामीवीर सोहम या स्पर्धेतील मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी ठरतोय. मी अजय कदम सरांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करायचा. मॅन ऑफ द सिरीज या स्पर्धेत आपण पाहिलं असेल तर रनर अप संघ स्ट्रायकर संघाचा कर्णधार आणि सर्व खेळाडू आपला चषक स्वीकारायचा आहे. राणाजी सरांना विनंती करतोय. राणाजी सर आपल्या शुभ हस्ते हा पुरस्कार स्ट्रायकर संघाचे सर्व खेळाडू यायचे. राणाजी सरांना मी विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा पुरस्कार आपण प्रदान करायचा आहे. आतापर्यंत ही स्पर्धा झाली आहे. या स्पर्धेबद्दल डी के पी एल च्या पदाधिकाऱ्यांचं मत इथे व्यक्त होईल आणि त्यानंतर अंतिम चषक इथे प्रदान केला जाईल. मी प्रवीण तांबे सरांना विनंती करतोय की या स्पर्धेबद्दल आपण मत व्यक्त करायचं आहे आणि त्यानंतर प्रशांत तांबेंना देखील विनंती असेल कारण ते सचिव म्हणून डी के पी एल चे, तर आपला अनुभव देखील आपण इथे शेअर करायचा आहे. सर्वप्रथम युनायटेडच्या सगळ्या सहकाऱ्यांना प्लस डीकेच्या सगळ्या प्लेयर्सला सगळ्यांचं अभिनंदन करतो कारण की ही स्पर्धा एकदम टायमेवर आणि वेळेवर झाल्याबद्दल आणि जे आयोजन ऑन ग्राउंड केलं त्याबद्दल पण कमिटीचे मी आभार व्यक्त करतो. आणि जोक्स अपार्ट, कारण की या टुर्नामेंट जेव्हा ठरली आपली डेट ठरली तेव्हा ग्रुपवर एक नेहमी होत होतं की अरे मॅन ऑफ द मॅच कोण, मॅन ऑफ द सिरीज कोण. एक प्लेअर जो स्ट्रायकरचा सोहम हा बोलला त्याच्या वडिलांना बोलला की का सगळेजण रामचंच नाव घेत आहेत आणि तेच पाहिजे आपल्याला की का सगळेजण रामचं नाव घेत आहेत आम्ही का नाही होऊ शकत आणि त्यांनी ते आज करून दाखवलं. तर खरंच सोहम सोहम हॅट्स ऑफ, चांगलंय. आणि मला पाहिजे की जे यंगस्टर्स सिनियर्स बरोबर खेळत आहेत आता डीके मध्ये त्यांनी तेच शिकलं पाहिजे. मी सकाळी वारंवार सगळ्या प्लेयर्सला आमच्या पण बोलत होतो की एक टुर्नामेंट फक्त आपण म्हणजे बोलतात ना की एक गॅट टुगेदर म्हणून करत नाहीये तर आपल्या सिनियर बरोबर जे डीकेच्या मेंबरनी सांगितलं की सगळे एकत्र येऊन आपण ही टुर्नामेंट खेळूया आणि त्याच्यात आपण युनायटेडचे प्लेयर घेतले. मी जे सकाळीच बोललो तुम्हाला की युनायटेडचे जे प्लेयर आले ती पॉझिटिव्हिटी पण आपल्या ह्या डीके ग्रुपमध्ये आली त्याबद्दल मी परत त्यांचे एकदा आभार मानतो. आणि त्याच्यासाठी मी राम कोळ असो किंवा राणाजी असो त्यांचे खूप आभार व्यक्त करतोय कारण की त्यांनी त्यांच्यामुळेच हे सगळं म्हणजे सगळं बोलतात ना सगळे एकत्र आलो आपण आणि ह्या टुर्नामेंट वारंवार टायमावर होत आहेत. तर एक अजून एक बोलतोय की तेच बोलतोय यंगस्टर दिसतात मला इथे उभं राहिलेले की आम्हाला फक्त ह्याच्यातनं फक्त टुर्नामेंट एक ऑर्गनाईज करायचे ह्याच्यातनं आम्हाला प्लेयर्स पण घडवायचे आणि ते आम्ही बघितले आता सोहमच्या ह्याच्याने की मॅन ऑफ द सिरीज त्यांनी आज पटकावलाय त्यांनी प्लस बघितले शंतनू सारखा प्लेअर एक पुढे आलाय. असंच मला पाहिजे सगळे यंगस्टर्स काही ना काय करून आपला कॉन्फिडन्स वाढवून ह्या टुर्नामेंट मधनं बाहेरच्या टुर्नामेंट खेळून तिथे विजेता हो म्हणून. थँक्यू, धन्यवाद. थँक्यू प्रवीण सर. तुमचे हे शब्द यंगस्टर्स लोक सिरियसली घेतील असं मी हे करतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे मला जसं काय बोलता येत नाही, फर्स्ट टाइम मला वाटतं एवढ्या पब्लिक समोर बोलतोय. डीके आणि युनायटेड या दोन टीमनी जे म्हणून आज जे काम केलंय, स्पेशली मी नाव घेईन गायकवाड साहेब, प्रकाश भाई, कैलाश बाळा, गवते साहेब, त्यांनी तर आपल्याला वडापावची जी मेजवानी दिली एक नंबर होती. थँक्यू व्हेरी मच गवते साहेब, थँक्यू व्हेरी मच. आणि आमच्याकडून बऱ्याच चुका झाल्या ॲक्च्युली. मी हे मान्य करतो की आम्ही फर्स्ट टाईम टुर्नामेंट ऑर्गनाईज तुमची नवीन कमिटी असल्यामुळे आणि मी प्रयत्न खूप केले
आणि त्यात सगळ्यात मोठा हातभार आम्हाला प्रकाशभाईचा लागला, कारण त्यांनी एकट्याने खूप प्रयत्न केले ऍक्च्युली, कारण सगळे युनायटेडचे कॉन्टॅक्ट त्यांच्याकडे होते आणि आम्ही थोडं हरहरजीपणा केला आम्ही की सगळं त्यांच्यावर टाकलं, ती आमची चुकी झाली, पण नेक्स्ट टाईम होणार नाही, नेक्स्ट टाईम अजून खूप चांगली टुर्नामेंट, आणि आपली आता अंडरआर्म टुर्नामेंट बाकी राहिली आहे, त्यात आपले नवीन कलाकार आहेत पव्या किंवा संतोष, हे लोक प्रशांत माळू, हे लोक जे अंडरआर्म खूप सुंदर खेळतात, तर त्यांची तिकडे आपल्याला बॅटिंग आणि बॉलिंग बघायला भेटेल, तर थँक्यू व्हेरी मच. आणि आपल्यामध्ये जे बोलतात ना सध्याचा बुमरा, ओव्हरआर्मचा जो बुमरा आहे, तसा आपल्यात एक बुमरा आहे अंडरआर्मचा आणि तो हेमंत बिंगारडे, तर त्याची बॉलिंग बघायला आम्हाला खूप आवडेल, कारण आम्ही आयुष्यभर त्याची बॉलिंग बघायला लांब लांब जायचो, तर तो पण असणार आहे पुढच्या अंडरआर्मला, तर त्यासाठी जरा तयारी करा आणि तो तुमची केसी विकेट करेल ते बघा तुम्ही. थँक्यू व्हेरी मच. आणि मी विजयकडे देतोय, विजय पुढचं जरा प्रोग्राम पुढे ढकला. आणि खरोखरच चुका मान्य करायला देखील व्यास मोठं मन लागतं आणि चुकातूनच माणूस शिकत असतो. आता ह्या चुकांमधून आपण आणखीन काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू. चुका करणं म्हणजे काही गुन्हा केल्यासारखं नाही, परंतु चुका मान्य करणं आणि त्यातून नवीन काहीतरी शिकणं खरोखरच एक मोठेपणाचं कौशल्य इथे व्यासने दाखवलंय. चुका आपण निश्चितच पुढच्या स्पर्धेमध्ये सुधारू, आणखीन काहीतरी सुधारणा त्यामध्ये करू आणि पुढील मत व्यक्त करण्यासाठी अनुभवी असा अजय कदम. थँक्यू फ्रेंड्स. असं प्रेसिडेंट रणजित म्हणतो की सगळ्यांनी एकत्र येऊया, संडे एन्जॉय करूया, राईट? सो डेफिनेटली संडे खूप मजा आली आणि आज पावसाने पण आज म्हणतो ना की हजेरी लावली. आमचे सेक्रेटरी साहेब म्हणत होते की कुठे पाऊस पडतच नाहीये, पण शनिवारवर जो पाऊस पडलाय तो म्हणत होते की आपण ड्रमनी पाणी टाकूया, पण त्याची गरज नाही पडली आज. सो कंडिशन बदलत होते. सो मी सर्वप्रथम थँक्यू अंपायर्स, तुम्ही खूप चांगली कामगिरी केली. स्कोरर, थँक्यू स्कोरर. थँक्यू युट्यूब, थँक्यू गाय. आणि ऑलवेज युनायटेड स्पोर्ट्स, तुम्ही तर नेहमीच आम्हाला मदत करता, सो थँक्यू व्हेरी मच तुमच्या सपोर्टबद्दल. आणि मी म्हणेन की आज जे क्रिकेट झालं तर डेफिनेटली काही बॉलर्सनी खूप चांगली गोलंदाजी केली, म्हणजे स्पेशली राणाजीनी तर या स्पर्धेत 1.6 किंवा बाउंड्री खाली नाही आहे. सो क्रेडिटेबल बॉलिंग राणाजी. महेश एज युजल ही तो दाखवतो की त्याच्याकडे काय क्लास आहे तो. सो महेश वेल बोल्ड. पॅरे एज युजल पॅरे तो आपला नेहमी गेम लिफ्ट करतो, त्यांनी छान कॅचेस पण पकडल्या. फक्त एकच डिपार्टमेंट जे म्हणतो की जे आपण इम्प्रूव्ह करायला लागेल आपल्याला, सी आपण इव्हन जो 50 असलो तरी आपल्याकडे तो एक्सपिरियन्स आहे. आपलं एकच डिपार्टमेंट वीक होत दिसलं मला, ते म्हणजे फिल्डिंग. आज खूप कॅचेस गेल्या या स्पर्धेमध्ये, तर आपण जेव्हा पुढे ह्यापुढे खेळू प्रयत्न करू की ते डिपार्टमेंट आहे तिथे चांगलं करायचं. सी खेळतोय म्हणजे आपण प्रयत्न करूया, राईट? आपण आता बस चालणार नाही असं म्हणून की आपण 50 कशाला पाहिजे, नो, प्रयत्न करूया, राईट? आणि मॅचेस पण चांगल्या आल्या, शेवटची मॅच पण खूप चांगली झाली. फ्रायडन कॉंग्रॅच्युलेशन राम आणि तुमच्या एंटायर टीमला, राईट? कारण शेवटी जिंकणं महत्वाचं असतं, फायनल मारणं. इवन दो आम्ही 3 मॅच खूप चांगले खेळलो पण आम्हाला शेवटची मॅच कन्वर्ट करता आली, पण आमच्या टीमने खूप चांगलं केलं. स्ट्रायकर्स वेल डन स्ट्रायकर्स, राईट? आणि मला असं वाटतं की ह्यांची टीम पण खूप चांगली होती मुंबई स्टॅलियन्सची, पण त्यांना कन्वर्ट नाही करता आलं. आणि श्री इलेव्हन लिफ्ट करूया, जर अजून चांगलं करूया पुढच्या वेळेस, राईट? सो थँक्यू वन्स अगेन सगळ्यांना. दीपाली थँक यू फॉर सपोर्ट. आणि रणजित युअर ऑलवेज तो सपोर्ट खूप महत्वाचा असतो. आणि म्हटलं ना की ही स्पर्धा त्यांनी एकही कोणाकडनं कॉन्ट्रिब्युशन घेतलं नाही आहे, सगळं त्यांनी ठरवलं की कमिटीने करायचं. सो थँक्यू रणजित. सो थँक्यू व्हेरी मच, पुन्हा भेटूया अंडरमध्ये, राईट? अंतिम चषक प्रदान करण्यासाठी श्याम बागे आणि अरविंद पेंडेकर यांना विनंती करतोय. श्याम सर आणि अरविंद पेंडेकर यांच्या शुभ हस्ते ट्रायडन्स या स्पर्धेतील अंतिम विजय संघ रामपूर आणि संघाचे सर्व खेळाडू. अरविंद पेंडेकर आणि श्याम वागळे यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा अंतिम चषक इथे प्रदान केला जातोय तो ट्रायडन संघाला. चला लवकर रामपूर, आता तरी वेळ येते.
अंतिम विजय संघ ट्रायडन संघ श्याम वागळे अरविंद पेंडेकरांच्या शुभ हस्ते अंतिम चषक इथे प्रदान केला जातोय. हॅलो, अध्यक्षांच्या परवानगीने पारितोषिक वितरण सोहळा इथे संपन्न झाला असे मी जाहीर करतो आणि धन्यवाद रणजित पिले सर. डीकेपीएलचे अध्यक्ष सन्माननीय रणजित पिले सर यांच्या